कठपुतळीचे नाव ऐकल्यावर आपल्याला सर्वात प्रथम राजस्थानचे नाव लक्षात येतं। कठपुतळी या लोककलेचा इतिहास 1500 वर्षांपूर्वीचा असं सांगण्यात येतं। ही लोककला राजस्थानमधील भट आदिवासी जातीतील लोकांचा पारंपरिक व्यवसाय आहे। पहिले ही कला फक्त यात्रेमध्ये किंवा काही विशिष्ट कार्यक्रमांमध्ये पाहायला मिळत असे। आता हीच पारंपरिक लोककला आपल्याला आता नगर शहरातील सुप्रसिद्ध सायबन येथे दररोज पाहायला मिळत आहे। पपेट शो हा लहान ग्यांचा आकर्षणाचा विषय असल्याने परिसरातील चिमुकले तसेच त्यांचे पालक देखील पपेट शो पाहण्यासाठी रोज मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत। पपेट शो या खेळाचे आयोजन रोज करण्यात येत असून त्याचा आनंद घेण्याचे आवाहन सायबन परिवाराच्या वतीने करण्यात आले। एकीकडे लोप पावत चाललेल्या या कठपुतळी खेळाचे आयोजन केल्याने सायबन परिवार एक प्रकारे जुन्या परंपरा आणि लोककला जोपासण्याचे काम करत आहे। या कठपुतळीच्या खेळाबरोबरच मोठ्या प्रमाणात थंडी पडल्यामुळे सायबन येथे हुरडा महोत्सवाचे आयोजन देखील करण्यात आले आहे। नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया सायबन परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करते। आता आपण आझादी का अमृत महोत्सव हा साजरा करत आहोत। आपली भारतीय संस्कृती सगळ्या जगामध्ये उच्च संस्कृती समजली जाते आणि त्या संस्कृतीचा एक भाग म्हणजे असलेला हा पपेट शो। पपेट शो हा राजस्थानी पपेट शो आहे आणि हा भावल्यांचा खेळ आहे। हा मनोरंजन पण करतो, मनोजागरण पण करतो, एक नाविन्यपूर्ण असा अनुभव पण आपल्याला देतो। हा पपेट शो आपल्या सायबनमध्ये आहे आणि अत्यंत उत्तम असा पपेट शो आहे। आम्ही राजस्थानला गेलो होतो, राजस्थानमध्ये अनेक पपेट शो पाहिले आणि मला असं खरोखर मनापासून वाटलं की राजस्थानमध्ये मी जे पपेट शो पाहिले त्याच्यापेक्षाही सरस असा पपेट शो आपल्या सायबनमध्ये आहे। म्हणजे हे विधान मी धाडसानी करते, म्हणजे माझ्या अनुभवातून करते की आपल्याकडे जो पपेट शो करणारे जे आर्टिस्ट आहेत हे राजस्थानचेच आहेत, परंतु त्यांनी याच्यामध्ये म्हणजे मोठं शिक्षण घेतलेलं आहे, प्रशिक्षण घेतलेलं आहे। त्यांची स्वतःची क्रिएटिव्हिटी आहे, ते स्वतःच ते भावल्याही बनवतात आणि स्वतःच त्या डान्सेसचे क्रिएशन, ते स्टेप्स बसवतात आणि अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचे पपेट शो आपल्याला इथे पाहायला मिळतात। आणि पपेट शो ही आपल्या सायबनची ओळख आहे, विशेषता आहे आणि अनेक गोष्टी आपण सायबनमध्ये पाहतो की आल्यापासून पुष्पक विमानामध्ये बसून आपण इथपर्यंत येतो आणि इथे मेडिटेशनचा झोन आहे, मुलांसाठी खेळायला बागडायला अशी खूप मोठा एरिया आहे। आपल्याला इथे आपण पाहतोय की सगळ्या हुरड्या पार्टीचंही आयोजन केलं जातं आणि त्यामध्ये प्लस पॉईंट म्हणजे हा पपेट शो आहे। तर सर्वांना मी विनंती करेन की आपल्या भारतीय संस्कृतीचं प्रतीक असणारा हा पपेट शो, या पपेट शोला आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे, प्रेरणा द्यायची आहे। आणि जेव्हा आपण सायबनमध्ये प्रवेश करतो तर एकदा प्रवेश भरल्यानंतर हा पपेट शो हा मोफत आहे, तर सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा आणि भारतीय संस्कृतीचं प्रतीक असणाऱ्या या पपेट शोला प्रोत्साहन द्यावं अशी मी विनंती करते। धन्यवाद। हिरवागार मौलुसलुशीत हुरडा, तोही शेतात जाऊन खाणे, कुटुंबियांसमवेत मित्रांसमवेत त्याचा आनंद घेणे, हा आनंद सुखद आणि अवर्णनीय आहे। हा आनंद घेण्यासाठी सायबनला एकदा नक्की या। अधिक माहितीसाठी सतीश शिंदे आणि बाबासाहेब शेवाळे यांना संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले। संपर्कासाठी नंबर 9112 28 86 22 किंवा 9850 500 905। ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 18 अहमदनगर।